विभा रेसिपीमध्ये स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत मसाले भात. आता मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे. त्यात मी जिरे टाकत आहे. जिरे लाल होऊन द्यायचे आहे. आता मी त्यात कांदा टाकत आहे. आता कांदा लाल होऊन द्यायचा आहे. आता इथे मी तांदूळ घेतलेले आहे आणि मसूर डाळ आणि तूर डाळ धुवून घेतलेली आहे. आता इथे कांदा आपला लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यात टोमॅटो आणि बटाटे टाकणार आहोत. धुवून घेतलेले आहे. आता यात मी हळद टाकत आहे. लाल तिखट टाकत आहे. आपल्या आवडीनुसार आपण लाल तिखट टाकायचं आहे. आणि यात मसाला आणि कांदा लसूण मसाला जास्त टाकल्याने टेस्ट येते, म्हणून यात मसाले भातात कांदा लसूण मसाला आणि मसाला जास्त टाकायचा आहे. आणि लाल तिखट कमी टाकले तरी चालते. खूप टेस्टी आणि छान असा आपला मसाले भात होतो. आता मी हे 2 मिनिटं परतून घेणार आहे. आता आपल्या इथे चांगलं बऱ्यापैकी परतून झालेलं आहे. आणि आपण याच्यात आता धुतलेले तांदूळ, अख्खा मसूर आणि तूर डाळ टाकणार आहोत. बघताय तुम्ही खूप छान असं परतलेलं आहे. यात आता मी तांदूळ टाकत आहे. आणि आता हे 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. हा कमीत कमी वेळेत खूप छान असा मसाले भात होतो. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. त्याच्यात लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला आणि घरचा मसाला हा टाकल्याने खूप छान होतो. यात मी कोथिंबीर टाकत आहे. आता मी यात मीठ टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे यात. आणि मी यात पाणी टाकणार आहे. आपल्या अंदाजानुसार आपण पाणी टाकायचं आहे. आणि यात थोडीशी साखर टाकल्याने आपला मसाले भात खूप छान आले. आता आपलं तिथं पाणी टाकून आपण उकळी घेणार आहोत. आणि मग आता आपल्या याला उकळी आलेली आहे. आपण याच्यात आता झाकण लावून 3 शिट्ट्या घेणार आहोत.
इथं मी 3 शिट्ट्या होऊन देणार आहे. आणि आता आता आपण हा भात बघताय रेडी 3 झालेला शिट्ट्या आहे, होऊन मसाले भात. मसाले भात. ही मसाले भाताची डिश रेडी आहे. ही रेडी डिश आहे. आवडली असेल तर ही डिश लाईक करा, आवडली असेल शेअर तर करा, लाईक करा, सबस्क्राईब शेअर करा करा, आणि कमेंट सबस्क्राईब करा करायला आणि विसरू कमेंट नका.